घरात पाय दवडलं खरं पण समर्थाला स्वभाव कळून त्याने ते स्वखुशीन ते पुराय आस्ती मागेल नवर केले त्याने करचे माझे प्रेम करून हा मी त्याच्यावर प्रेम करू लागले अविनाश अविनाश मग माफ कर अविनाश मग माफ कर हा छंद समर्थक अर्पण केला आणि हे सगळे समर्थक कळे दादा हे सगळे हे स्वतः जाऊन समर्थक सांगू जा आणि चूक मागू जा हे समर्थक सांगले तर मग केन्नाच माफ करना हाय वगैरे भाऊ संकेतात ती घरातल्यान बाहेर राहिले संकेत ह्या तुझी बाईक माफ करे संकेत ह्या तुझी बाईक माफ कर हा एक दिवस मी तुझी राखी बांधणार आहे फक्त जाऊन राखी घेऊन येणार आणि बाया मग राखी बांध म्हणणार हा बडीला कर्तव्य पुराय करू पावलणार आहे माझ्यासारखी बहीण कोणाक दी नका रे देवा कोणाक दी नका विनाशाने प्रेमी जाऊ पावलना माझ्या हस्ते चिडू कोणाक दी नका रे देवा कोणाक दी नका माझ्यासारखी पापी या देव माणसाला घरात मरू जायना हा मरू जा समर्थ मग माफ कर समर्थ मग माफ कर हा मरू कर सगळं ऐकायला खूप पापी रे समर्थ खूप पापी माझ्या स्त्रीकर ह्या जमिनीचे केनात राहू जायला मेघा तू खूप पाप केला ते खरे त्याची प्रायचित करू प्रयत्न कर आणि तुझ्या भावाक चूक मागून घरा हाड तसेच तुझ्या प्रेमी अविनाशाक मिळवोच तुम्ही सुखान राहा हा देवाकडे येत मागता आणि जात तिथले बघी तुम्ही लग्न हाय मागेल कंपनी तुगेल नावावर केली असा ती बी तुम्ही दोन घ्या आणि बरे पण राहा मग तुगेल कंपनी असती काय न करे अगं फक्त तू जाय समर्थ फक्त तू जाय आम्ही लग्न जाऊन एक दिवस मी तुका सुख देऊ पावलणार आहे बायलेला कर्तव्य करू पावलणार मग माफ कर समर्थ मग माफ कर धावतच राहतात तो आणि होतो एक मग तुझं जाय समर्थ मग तुझं मेघा मागे हा जाय जरा हा सळा असा मेघा तुका जागो मागे पाय मुळाने मागे हृदय असतो झाले सगळे विसरून नवीन जीवनाची सुरुवात करूया आम्ही हाय समर्थ तू सारखे देव म्हणशा मागेले मस्तक नमन झाले एक बडी तू अविनाशक मिळेल तो तुझे वेट करते उठतो हाय समर्थ तू सांगितले तसेच करता समर्थ हम गेल्या खुशीत ह्या सुंदर अशी वातावरणात तुझे मधुर कंठाने एक गीत सांगून मागील मन समाधान कर पया
टक असे फैस फैस असे टक टक पळे नका जीव मागे तुझे करता तुझे खातीर लाडाचे यो असे येता हांव.